14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव. अवघी मराठी चित्रपटसृष्टी आपल्या इथे गोव्यामध्ये पणजीमध्ये अवतरली असं म्हणायला काही हरकत नाही. माझ्यासोबत आहेत किशोर कदम सर. तुमचा सिनेमा हा चित्रपट या महोत्सवामध्ये प्रदर्शित होणार आहे, त्याचं स्क्रीनिंग होणार आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे? हा सिनेमा अजून प्रदर्शित बाहेर रिलीज झालेला नाही आणि फेस्टिवलमध्ये त्याला अनेक ठिकाणी पारितोषिके मिळालेली आहेत. त्यामुळे इथे गोव्यातल्या फेस्टिवलमध्ये हा एक प्रेस्टिजियस गोव्यातला फेस्टिवल आहे. बरोबर. आणि ही शेट्टे वगैरे आमचे सगळे मित्र जे आहेत ते सगळे फार मनापासून करतात. सिनेमावर प्रेम करणारे लोक आहेत हे. आणि मराठीमध्ये जेही महत्त्वाचं काम त्या वर्षी होतं ते सगळं या फेस्टिवलमध्ये दाखवलं जातं. आणि सिनेमांची या फेस्टिवलमध्ये निवड होणं ही खूप महत्त्वाची मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी असं मला वाटतं. बरोबर सर. ह्या चित्रपटाच्या निमित्तानंच नाही तर तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम असेल किंवा शूटिंग असतील, वेगवेगळ्या चित्रपटांच्या निमित्तानं देखील तुम्ही गोव्यामध्ये येता. कसं वाटतं एकंदर गोव्याचा समुद्रकिनारा, निसर्ग आणि संस्कृती? हा प्रश्न फार जुना आहे आणि फार ऑब्वियस प्रश्न आहे. ऑफकोर्स गोवा इज अ सेलिब्रेशन प्लेस. इट इज अ क्रिएटिव्ह प्लेस. लोकांना इकडे खूप यायला आवडतं आणि मलाही, मी कितीही वेळा इथे आलो तरी मला कंटाळा येणार नाही. कारण आय एम बॉर्न अँड ब्रॉट अप ऑन द सी शोर इन मुंबई. त्यामुळे इकडचा समुद्र किनारा आणि समुद्र हाच माझ्या आयुष्याचा भाग असल्यामुळे गोव्याला मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मला खूप आनंदच होतो. बरोबर सर. खूप खूप थँक्यू, तुम्ही वेळ दिलात आणि तुमच्या चित्रपटाच्या स्क्रीनिंगसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. देव बरे करू. थँक्यू. देव बरे.